वेगवेगळ्या शहरांतील चविष्ट स्ट्रीट फूड आणि चांगल्या रेस्टॉरंट्सची माहिती मिळेल फक्त आपल्या टेस्टी फूड चॅनलवर। नक्की सबस्क्राइब करा, पाहत रहा। नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर, टेस्टी फूड चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे। आज मी आलो आहे देवगड येथे। ह्या साईडला आहे जामसंडे, इकडे आहे देवगड। आणि जामसंडे आणि देवगडच्या मध्ये आपल्या येताना आपल्या उजव्या हाताला एक अथर्व प्युअर व्हेज हॉटेल, अथर्व प्युअर व्हेज आहे। तर इथे मी 1 वर्षापूर्वी आलो होतो सारण, तर तेव्हा आम्ही इथे जेवलो होतो दुपारी। अतिशय सुंदर जेवण असतं, तर म्हटलं तुम्हाला दाखवूया। हे आहे अथर्व प्युअर व्हेज। तर तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो। जेवण अतिशय उत्कृष्ट असतं। पूर्ण व्हेजमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी आहे पदार्थांची। त्यांचं मेनू पण तुम्हाला मी दाखवतो। पूर्ण AC असं सिटिंग व्यवस्था आहे। आणि ह्यांच्याकडे तुम्हाला सर्व कोकणी पदार्थ मिळतील घरगुती। केळफुलाची भाजी रेडीमेड असते, कवळ्या फणसाची भाजी आहे, नंतर आंबा फणसवडी आहे, अमृत बर्फी आहे, नंतर आमरस आहे, हे सर्व आहे। आणि अतिशय सुंदर अशी सिटिंग व्यवस्था पण आहे। तर आता आम्ही व्हेज थाळी मागवली आहे, तुम्हाला थाळी आल्यावर दाखवतो व्हेज थाळी कशी आहे। यांच्याकडे तुम्हाला मिळेल कोवळ्या फणसाची भाजी, आणखीन केळफुलाच्या भाजीचं पॅकेट मिळेल। हे भाजी फोडणी करून करावी लागते, गरम पाणी नाही टाकून। आणि ही अळूवडीची भाजी आहे, अळूची भाजी। तर असं त्यांच्याकडे आहे। हां, केळफुल आहे। आणि ती बर्फी आहे अमृता, त्यांच्याकडे ती पण मिळते, आंब्याची बर्फी। ही आंबा बर्फी आहे आणि ही हापूस आंबा वडी आहे। तर असे सर्व पण आयटम आहेत। आणि ते जाम आहेत का? हां, मुरंबा आहे। ओके ओके ओके। आंब्याचे सर्व प्रोडक्ट आहे, जाम पण आहे आंब्याचा। ओके ओके। हे तुम्ही कधी चालू केलंय हॉटेल? किती महिने झाले याला? हां, वर्ष होईल। ओके। पूर्वी आलो होतो तेव्हा इथे खाल्लं होतं आम्ही, आणि अतिशय सुंदर असं जेवण होतं। आता तुम्हाला दाखवतो व्हेज थाळी आहे। हा आहे त्यांचा मेन्यू। त्याच्यात स्टार्टर्समध्ये मसाला पापड, फ्रेंच फ्राईज, पेरी पेरी फ्रेंच फ्राईज, कोथिंबीर वडी, अळूवडी, गोबी मंचुरियन, असे बरेच आयटम आहेत। तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता 1 बाय 1। मेन कोर्समध्ये बऱ्याच गोष्टी अवेलेबल आहेत त्यांच्याकडे। मेन कोर्समध्ये बघा, पनीर बुर्जी, पनीर मसाला, पनीर बटर मसाला, मक्खनवाला, हे ते सर्व भाज्या। रेट मुंबईसारखेच आहेत। मशरूम बटर मसाला, हो हो। तर हे हा त्यांचा पूर्ण मेनू आहे। तर आम्ही आता व्हेज स्पेशल थाळी सांगितले, आणि त्याच्याबरोबर अळूवडी आणि कोथिंबीर वडी सांगितली। तर अळूवडी। तर आता ते आल्यावर तुम्हाला दाखवतो डिश कशी आहे ती, आणि टेस्ट कशी आहे ते पण सांगतो। मी एकदा ऑलरेडी जेवलो इथे, त्यामुळे मला माहिती आहे टेस्ट चांगली असते। हा त्यांचा पूर्ण मेनू आहे। आमचे 2 सबस्क्रायबर इथे आहेत, त्यांना मी जेवण देते माझ्या। तर तुम्ही पण चॅनल सबस्क्राईब करा। हा, त्यांना जेवणाची संधी मिळते जेवायचे। अशी स्कीम आहे की टेस्टी फूड चॅनल जे सबस्क्राईब करतील, सबस्क्राईब करून स्क्रीनशॉट पाठवा, मग जायचा खर्च तुम्ही करायचा, जेवण आम्ही देणार। तामणकर त्या मेनू कार्डवर PhD करतायत। त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, काय नाही, अभ्यास पूर्ण PhD। ह्यांच्याकडे ना बिसलरी पाण्यासारखे एक आहे, ॲक्वा व्हॅली। याची पण टेस्ट एवढी सुंदर लागते ना, तर बघितलं कुठे मॅन्युफॅक्चर आहे, तर हे कुडाळमध्ये होते। तर म्हणजे गावच्या पाण्याची टेस्ट आहे याच्यामध्ये। एकदम मस्त पाण्याची टेस्ट आहे।
तर तुम्ही देवगडला आलात तर मुद्दाम हे पाणी मागवून घ्या, ॲक्वा व्हॅली. सुंदर टेस्ट आहे. ही अळूवडी मागवली आहे आणि आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला यांच्याकडचे कसे आहे. घ्या बघूया एक. घे ताई, बघा कसं आहे. घे प्रकाश. हे आले व्हेज स्पेशल थाळी. याच्यामध्ये बघा तुम्हाला कोशिंबीर आहे, सोलकढी आहे, आमरस आहे, डाळ आहे, एक उसळ आहे. कसली उसळ आहे बघूया. छोले आहेत आणि इकडे एक भाजी आहे मिक्स आणि राईस आहे आणि चपाती आहेत 2. त्याच्याबरोबर कोथिंबीर वडी पण आहे. तर जेवण दिसायला तरी अतिशय सुंदर दिसत आहे. मागे खाल्लेलं असल्यामुळे मला माहिती आहे की चांगलं असतं ते. तर आता तरी पण तुम्हाला टेस्ट करून सांगतो. हे सर्व आम्ही असे बसलेत जेवायला. कसं वाटतंय जेवण? आपण पहिलं बघूया ही भाजी कशी आहे. छोले, छोल्याची भाजी एकदम मस्त आहे आपल्या. हे कोथिंबीर वडी तुम्हाला सांगतो कशी आहे. चटणी लावून बघूया. अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी आहे कोथिंबीर वडी. एक नंबर. एक सुकी भाजी घेऊन घेऊया. ओके. सुकी भाजी पण मस्त आहे. आणि इथलं मेन USP असं आहे की मसाले आपले घरगुती आहेत, त्यामुळे तुम्हाला खाल्ल्यावर अजिबात त्रास नाही होणार. तहान होते किंवा सोडा घातलेला असतो तसं काही नाही आहे. आपल्या घरचं जेवण असतं तसं जेवण बनवलेलं आहे. आमरस बघतो घेऊन मी कसं आहे. आमरस तुला पोळी लागणार आहे ना अजून. त्यांनी त्याच्यातून ते कामाला आमरस आहे, तो पण मस्त आहे. 3 मधला आहे, एकदम मस्त आहे. बघूया कसं. एकदम मस्त. सोलकढी पण एकदम प्रॉपर आहे. या हॉटेलच्या अथर्वच्या मालक आहेत त्या उत्तरा जोशी. त्या आपल्याला हॉटेलबद्दल थोडी माहिती सांगतात. थोडी हॉटेलबद्दल. गेल्या वर्षी म्हणजे 2025ला ऑक्टोबरमध्ये आम्ही दसऱ्याला हे हॉटेल सुरू केलंय शुद्ध शाकाहारी. सुरू करण्याचं मुख्य कारण म्हणजे एक तर ह्या परिसरात शुद्ध शाकाहारी हॉटेलच नाहीये आणि लोकांची फार गैरसोय होते येणाऱ्या. व्यवसाय म्हणून ही एक उत्तम संधी आहे असं आम्हाला वाटलं. आणि मुख्य म्हणजे ही माझ्या मिस्टरांची खूप इच्छा होती सुरुवातीपासून की आपण असं एक हॉटेल सुरू करावं. त्यासाठी आम्ही ते केलं आणि सुदैवाने आमच्या अपेक्षेपेक्षा खूप छान रिस्पॉन्स इथे मिळालाय आम्हाला. इथे आमच्या हॉटेलमध्ये आम्ही शुद्ध शाकाहारी जेवण देतो. अगदी घरगुती चवीचं, फारसं तेलकट तिखट असणार नाही याची काळजी घेऊन, जेणेकरून ते लहान मुलं किंवा वृद्ध लोक किंवा जनरल सगळ्यांनाच आवडेल असं. त्यासोबतच पंजाबी आणि चायनीजमध्येही प्युअर व्हेजमध्येच सगळं जेवण देतो. त्याबरोबर काही कोकणी पदार्थ जे बाहेर मिळत नाही असे स्पेशल पदार्थ पण असतात. मोदक किंवा रस शेवया सारखे पदार्थ आम्ही मेड टू ऑर्डर देतो. म्हणजे तुम्ही आधी ऑर्डर दिली की करून मिळतात. दर संकष्टीला तर मोदक असतातच, म्हणजे ते दर संकष्टीला आम्ही चालू ठेवलंय. पण एरवी जरी हवं असेल तुम्ही 1-2-3 तास आधी फोन केला तर त्यानुसार मग किंवा सीझननुसार थोडंसं गर्दी हे बघून करून देतो आम्ही. आणि बाकी इथला स्टाफ आहे तो शक्यतोवर लोकल आणि बऱ्याचशा महिला जास्तीत जास्त जितक्या आपल्याकडे काम करतील त्याच्यावर आमचा फोकस आहे, जेणेकरून इथल्या लोकांना रोजगार देण्यात मदत होईल. काही ग्रुप्स येणार असतील त्यांच्यासाठी स्पेशल इथलं कोकणचं काही पदार्थ हवे असतील त्यानुसारही आम्ही करून देतो. फक्त आमच्याशी आधी संपर्क करून ते
हे सांगावं लागतं, ठरवून घ्यावं लागतं आणि त्यानुसार आम्ही एक 35-40 अगदी 50 माणसांपर्यंतच्या ग्रुपची अरेंजमेंट करून देतो. मॅडमनी आपल्याला हॉटेलबद्दल पूर्ण माहिती सांगितली आहे आणि मी आत्ता जस्ट परत जेवलो आहे. अतिशय जेवण सुंदर आहे. अळूवडी, नंतर ह्याची वडी, कोथिंबीर वडी, आमरस एकदम सुंदर होतं. आणि नक्की देवगडमध्ये जर तुम्ही आलात तर इथे भेट द्या एकदा, आणि तुम्ही एकदा भेट दिली तर तुम्ही नेहमी येणार याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. तर हे होतं अथर्व प्युअर व्हेज. अतिशय सुंदर असं जेवण आणि सर्व पदार्थ अतिशय सुंदर, एकदम कमी मसालेदार पण चवदार असे आम्ही खाल्ले. मजा आली. तर तुम्ही देवगडमध्ये आलात तर नक्की अथर्वमध्ये येऊन एकदा जेवण ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय या व्हिडिओ खाली द्या. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा टेस्टी फूड चॅनल. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.